मराठी यूट्यूबर्स मध्ये आपले स्वागत आहे। मी प्रीती गांधी आज आपल्याला शिकवणार आहे फ्लेवर्ड इडली। फ्लेवर्ड इडलीसाठी आपल्याला लागणारे साहित्य 2 कप इडलीचे तयार पीठ, त्याचे मी 2 भाग आधीच करून ठेवलेत। अर्धा कप पालकाची प्युरी, अर्धा कप बीटाची प्युरी, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे आल्याचा किस। मी या बाउल मध्ये घेतले 1.5 कप तयार इडलीचं ओलं पीठ आणि ह्या बाउल मध्ये सुद्धा 1.5 कप तयार इडलीचं ओलं पीठ। यापुढे आपण 2 कलरच्या आणि 2 फ्लेवरच्या इडल्या बनवणार आहोत। तर एका बाउल मध्ये मी टाकणार आहे अर्धा कप पालकाची प्युरी आणि एका बाउल मध्ये मी टाकणार आहे अर्धा कप बीटाची प्युरी। दोघांमध्ये मी 1-1 टीस्पून आलं किसून टाकले। यामध्ये अर्धा कप पालकाची प्युरी टाकूया। या बाउल मध्ये अर्धा कप बीटाची प्युरी टाकूया। बीट वाफवून आणि मिक्सर मधून काढून घेतले। दोन्ही बाउल मध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया। इडलीच्या पात्रात पाणी ठेवून गॅस चालू करूया। इडलीच्या प्लेट मध्ये मी प्रत्येक साच्यामध्ये तूप लावून घेतले। दोन्ही मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे इडलीचा रंग एकसारखा हिरवा आला पाहिजे आणि दुसऱ्या इडलीचा एकसारखा लाल आला पाहिजे। इडलीचं बॅटर जेव्हा एकदम व्यवस्थित फर्मेंट झालेलं असतं तेव्हा त्याला सोडा टाकायची आवश्यकता नाही। बीट टाकून हे सुद्धा बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। अतिशय सुंदर लाल रंगाची इडली तयार होते, मुलांनाही मनापासून आवडते आणि यासोबत सांबार द्यायची आवश्यकता नाही, फक्त नारळाची चटणी किंवा टोमॅटो सॉस दिला तरी सुद्धा इडली छान लागते। आता हे मिश्रण बीटाच्या फ्लेवरचं मिश्रण मी साच्यामध्ये भरत आहे। आता आपण हिरव्या रंगाचा बॅटर जे आहे ते आता आपण दुसऱ्या साच्यामध्ये भरत आहोत। आता ही सुद्धा प्लेट आपण इडलीच्या कुकरमध्ये ठेवूया। झाकण लावून 10 ते 15 मिनिटं स्टीम करायला ठेवूया। नेहमीच आपण व्हाईट कलरची इडली आणि सांबार खात असतो, पण अशा प्रकारे जर आपण लहान मुलांना किंवा आपण स्वतः सुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये इडल्या बनवल्या तर पालक तर असंही मुलांना पालकाची भाजी म्हणून दिली तर ते खाणार नाहीत, पण अशी हिरव्या रंगाची इडली किंवा लाल रंगाची इडली, गाजर किसून टाकला तर हलक्याशा ऑरेंज रंगाची इडली अशी मुलांना नक्कीच आवडेल आणि त्यांना त्याच्यातून जे काही पोषक द्रव्य मिळायला हवेत ते त्याच्यातून मिळतील। 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। आता आपण इडली चेक करूया। 15 मिनिटांनंतर माझी इडली खूप मस्त फुगून अशी तयार आहे। आता आपण त्याला साच्यातून काढून घेऊया। काढलेली इडली खूप सुंदर दिसतीये। हिरव्या रंगाच्या इडलीवर आपण आता सॉस लावूया। सॉस लावताना एका मेहंदीच्या कोनामध्ये किंवा पाइपिंग बॅगमध्ये सॉस भरून घ्या आणि त्याच्यावर विविध प्रकारच्या स्माइलीज टाका। जसं ड्रॉइंग करतो ना आपण तसं वेगवेगळ्या स्माइलीज काढून घेऊया। आपली फ्लेवर्ड इडली तयार आहे। फ्लेवर्ड इडलीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका।